मॉर्निंग मित्रांनो. जस्ट आता टॉप स्टेशनवरती व्हिजिट केलं. तर रेस चांगली आहे, पण कदाचित आम्ही चुकीच्या टायमाला आलो. मे बी पावसाळ्यामध्ये इथे चांगला क्लायमेट असेल, त्याच्यामुळे जे फोटोज तुम्हाला टॉप स्टेशनचे आणि मुन्नारचे दिसतात ते रेनी सीझनचे असतील. आत्ता पण व्ह्यू आहे, व्ह्यू नाही अशी गोष्ट नाही, आणि ग्रीनरी इकडं फार सुंदर आहे. पण जे मला एक्सपेक्ट होतं किंवा शांतनूला एक्सपेक्ट होतं ते थोडंसं टिव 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 झालं आहे. हां, बट चाय इज गुड ओव्हर हिअर. बघू आता एक्सप्लोरिंगला खाली उतरू, कारण आम्ही लोक 30 किलोमीटर सिटीपासून लांब आहेत. तर टॉप स्टेशनला व्हिजिट करायचं असेल तर मे बी तुम्ही 3-4 दिवसाचा मुन्नारचा प्लॅन करा प्रॉपर, आणि 2 दिवस टाऊनमध्ये स्टे करा आणि 2 दिवस वरची साईडला स्टे करा. कारण हा जो पूर्ण ट्रॅव्हल जर्नी आहे इज टूक लाईक 3 hours ना, व 30 किलोमीटर्स टूक 3 hours. कारण की घाट आहे मध्ये, आणि प्रत्येक पॉईंटच्या इकडे ना लोकल इथले ट्रॅफिक करून ठेवलं. तुम्हाला सांगू म्हणजे या लोकांनी खरंच गव्हर्नमेंटने काहीतरी विचार केला पाहिजे. मोठ्या बसेस अलाव नाही केला पाहिजे. छोट्या बसेस आणि टेम्पो ऑलरेडी इथे आहे, रिक्षा ऑलरेडी आहे, आणि ज्या मोठ्या बसेस आहेत ना त्यांनी एवढ्या ट्रॅफिक आहे ना विचारू नका मित्रांनो. म्हणजे गाडी काढायला जवळजवळ बाईक काढायला वी टूक 20 minutes. फाईन गाईज, लेट्स सी ऑन नेक्स्ट. तर आता बाईक काढून आम्ही लोक सेकंड स्पॉटकडे चाललो आहेत. अजून स्पॉट फिक्स नाही आहे, बघू आता कुठे जाऊ. अशा कुठे स्पॉटला व्हिजिट करताना तुमची पार्किंग सेफ आहे की नाही हे थोडं डाऊट असतं. पण या गोष्टीमध्ये एक सगळ्यात मोठा फायदा मला असा होतो की टप बॉक्स असल्यामुळे बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये जातात. हां, फक्त काही लोकांना क्युरिओसिटी असते टप बॉक्समध्ये. तुम्ही अगर साऊथमध्ये कुठं ट्रॅव्हल करत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवाल की इथे इंग्लिश हिंदीला थोडा प्रॉब्लेम आहे. तर येण्याच्या पहिले कुठला अगर तुमचा लोकलाईट मित्र असेल, लोकलाईट नाही साऊथ इंडियन मित्र असेल, तर त्यांना बेसिक 2-3 शब्द जाणून घ्या, जेणेकरून तुम्हाला हेल्प होईल. जसं शांतनूने येताना मला 2-3 शब्द सांगितलेले, पण मी वापरले नाही, माझी हिंमत नाही आणि मला भरोसा नाही या माणसावर. शांतनू ते वरती येण्यासाठी काय बोललेलास तू? बघितलं, असा हा माणूस आहे. मेरा दिल कहीं दूर पहाड़ों में खो गया. मिल्क, त्याच्यामुळे जो काळा चहा आहे एक्सप्लोर करायला काय काय आहे ते आता मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. टी गार्डन, फोटो पॉइंट, हैंगिंग ब्रिज, चेन्नई एक्सप्रेस लूप, वो भी शूटिंग पॉइंट है. एक बाथिंग वाटरफॉल है इधर पे, एक भी हैंगिंग ब्रिज है, एक कैव मालूम है ना? हाँ, लाइव चॉकलेट फैक्ट्री है. ये स्पाइस गार्डन के अंदर इलायची, पेपर, लवंगा, पट्टा, जीरा,
संदन उद्राज बहुत है भाई. लोकेशनला पोचलो. थर्ड लोकेशनला पोचून झिपलाईन करायचा प्लॅन आहे. बघू आता. 300 पर पर्सन आहे. बार्गेन करू. जय महाराष्ट्र. आपण मुंबईचे भावा. शांतनू पण रेडी होता. शांतनूला हार्नेस घालण्यात आला आहे. वत्सेस ऑल सेट. तिकडे वरती जायचं. वॉक करायला स्टार्ट केलं आहे टुवर्ड्स वरती. आणि वरती जाऊन ऐक अवस्था बघून घ्या दोघांची. जाऊन वरती चढलो आहे. खाली होतो कुठेतरी. आता आम्ही एवढ्यावरती आहोत. सेकंड लार्जेस्ट मुन्नारमधलं 1.8 किलोमीटर सगळ्यात मोठं आहे. आणि हे जे आहे हे 300 मीटर आहे. आता जस्ट माझं झालं आहे. आता शांतनू तिकडे रेडी होतो आहे आणि शांतनू इकडे येईल. इकडे हे लोक 300 रुपये पर पर्सन बोलतात. बार्गेन करू शकता आणि नक्की बार्गेन करा. त्यांनी सांगितलं त्या प्राईसमध्ये अजिबात करू नका. बार्गेनिंग होते. आणि बिन ठाणेकर आपल्याला बार्गेनिंग करायला सांगायची गरज नाही ना. ते रक्तात आपल्या. हायडल पार्कमध्ये तुम्ही व्हिजिट करू शकता. झिपलाईन एन्जॉय करू शकता. आणि त्यांची अजून 2-3 ॲक्टिव्हिटीज आहेत. मुन्नारसाठी प्लॅन कराल आणि तुमची आयटनरीमध्ये हायडल पार्क नक्की ॲड करा. निसर्गाने पूर्णपणे भरलेलं हे उद्यान आहे. जास्त मराठी झालं का? ठीक आहे. हँडल इट. एक्सप्लोरिंग पूर्ण झालं. आता मी हॉटेल हिटॉपमध्ये आहे. जेवायला बिर्याणी ऑर्डर केली आहे. बघू कशी आहे. रूम आहे. वॉशरूम आहे. आणि इकडनं गॅलरीमधून जो व्ह्यू आहे ते तिकडे टॉप पॉईंटचा व्ह्यू पॉईंट आहे पूर्ण. इथे खालीच पार्किंग पण आहे. आमच्या गाड्यात तिकडे जाऊया थोड्या, कारण की इकडे कार पार्किंगसाठी जागा ठेवली. आवाज येत असेल की ना माहीत नाही, पण टॉप व्ह्यू पॉईंट जो आहे आत्ता बंद आहे. फार मोठी आग लागली आहे तिकडे. पूर्ण टेंट स्टे पासून ना जो सगळ्यात डाऊन साईडचा टेंट स्टे म्हणजे जवळजवळ 6 किलोमीटर ते टॉप. आणि आता सगळ्या लोकांना ते फॉरेस्टवाले परत पाठवत आहे. जे लोक तुम्हाला येताना दिसतात तिकडनं फॉरेस्टवाले सगळ्यांना परत पाठवत आहे. जागा आता त्यांचं दुकानाचा शेड वाचवायचा प्रयत्न करतात. तुम्ही दूर बघू शकता किती प्रमाणात आहे, म्हणजे किती आग लागली असेल हे कळतं तुम्हाला. समोर तुम्हाला दिसतं आहे फॉग नाही आहे, त्याची ते फायरमुळे झालेला पूर्णपणे धूर आहे. हा पूर्ण जो एरिया आहे हा फॉरेस्टवाल्यांनी पूर्ण एम्प्टी केला आहे, तुम्ही बघू शकता. आगीच्या धुरामुळे ते पूर्ण व्हॅलीचा व्ह्यू ब्लॉक झाला आहे. ॲक्च्युली तुम्हाला ते फोटोवर दिसताना, व्हिडिओमध्ये दिसताना जो फॉग वाटत असेल,
पण ते फॉग नाही आहे तर ते त्या फायरमुळे धूर झाला आहे तो आहे.